जोहार, नमस्कार. मी अरविंद बेंडगा. आज आपण डहाणू विधानसभेचे माननीय श्री आमदार विनोदजी निकोले साहेबांना भेटलेले आहोत आणि त्यांच्या सामाजिक, राजकीय आणि त्यांच्या चळवळीविषयी अधिक माहिती या व्हिडिओद्वारे माहिती घेणार आहोत. तर नमस्कार साहेब. नमस्कार. नमस्कार, मी अरविंद बेंडगा. आजच्या या व्हिडिओमध्ये डहाणू विधानसभेचे विद्यमान आमदार माननीय श्री विनोदजी निकोले साहेबांची मुलाखत घेऊन आलेले आहोत. या व्हिडिओचा उद्देश फक्त सामाजिक दृष्टीने हा व्हिडिओ आपण शूट केलेला आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या पालघर जिल्ह्यातील तमाम 9 तरुणांना प्रेरणा मिळावी, प्रोत्साहन मिळावं आणि खंबीर नेतृत्व आमदार साहेबांसारखं कसं करता येतं हे या मुलाखतीच्या माध्यमातून दाखवून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. विनोदजी निकोले साहेबांचे सामाजिक, राजकीय चळवळी कशा होत्या किंवा आमदार होण्या अगोदर त्यांचा संघर्षमय काळ कसा होता आणि त्यांनी सामाजिक, राजकीय चळवळी कोणकोणत्या केलेल्या आहेत आणि राजकारणात फक्त पैसाच पाहिजे असं नाही, तर पैसा नसतानाही राजकारणात आपलं अस्तित्व कसं निर्माण करू शकतो हे दाखवून देणारे आणि तुम्हा आम्हा सर्वांना प्रेरणा देणारे माननीय श्री आमदार विनोदजी निकोले साहेबांची मुलाखत आपण या व्हिडिओमध्ये घेऊन आलेले आहोत. धन्यवाद. आपल्याला 9 तरुणांना नेहमी निकोले साहेबांना बघितल्यानंतर एक प्रेरणा मिळते की रस्त्यावरच्या चळवळीमध्ये ते नेहमी अग्रेसर असतात आणि एक खंबीर नेतृत्व कसं असलं पाहिजे हे त्यांना बघून आपल्यासारख्या 9 तरुणांना एक प्रेरणा मिळते किंवा आपल्यासाठी ते प्रेरणास्थान आहे. साहेब, तुमची आपल्या राजकीय, सामाजिक क्षेत्रात सुरुवात कधीपासून झाली आणि कशी झाली हे सर्वात आधी ऐकायला आम्हाला आवडेल. तसं पाहिलं तर मला म्हणजे माझं तसं कुटुंबाचं किंवा असं माझं काही राजकीय बॅकग्राऊंड नव्हतं, परंतु माझं कॉलेज मी पूर्ण केल्यानंतर शिक्षण पूर्ण केल्यानंतर फारसे नोकरीच्या वगैरे शोधामध्ये होतो, परंतु नोकरी काही मिळाली नाही आणि बेरोजगारच होतो. तर कुठेतरी रोजगार आपल्याला मिळावा म्हणून छोटे मोठे काम करायचो. मी रिक्षासुद्धा चालवलेली आहे. त्याचप्रमाणे डहाणू शहरामध्ये इराणी रोड या ठिकाणी एक छोटंसं कॅन्टीन, म्हणजे थोडंसं डाळ भात वगैरे जेवण, वडापाव, चहा वगैरे अशा प्रकारचं एक कॅन्टीन मी चालवायचो. एक माझे चुलत बंधू आम्ही दोघे चालवायचो. 2002 मध्ये ते कॅन्टीन आम्ही सुरू केलं होतं आणि बरेचसे त्या भागातला कामगार की ज्याची फारशी एखाद्या चांगल्या ठिकाणी जाऊन 2 पैसे खर्च करावं किंवा नाश्ता वगैरे करावं अशी ज्याची ऐपत नाही, असा कामगार हा माझ्या त्या कॅन्टीनवर यायचा. आणि त्यावेळेस माझे काही जे कॉलेजचे वगैरे मित्र होते त्यांची सुद्धा वर्दळ की बाबा चला विनोदचं तिथे कॅन्टीन आहे तर आपण तिथे गेलं पाहिजे म्हणून ते यायचे. पण त्याच वेळेस मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे डाव्या चळवळीचे एक जुने नेते कॉम्रेड LB धनगर, म्हणजे मी अनेक वेळा जिथे जिथे माझी बाईट किंवा माझी मुलाखत घेतली गेली तिथे नेहमी कॉम्रेड LB धनगरांच्या नावाचा मी तिथे उल्लेख केलेला आहे. कारण खरं म्हणजे या डाव्या चळवळीमध्ये आणण्याचं त्यांचंच मोठं योगदान आहे आम्हाला. तर 2000 पासून हे कॅन्टीन चालवत असताना त्यावेळेस त्यांचे साधारणतः वय हे 75 ते 80च्या दरम्यान त्यांचं ते वय होतं आणि ते नेहमी चहा घेण्यासाठी त्या कॅन्टीनवर यायचे. त्याचबरोबर म्हणजे आजही माझ्या खांद्याला खांदा लावून काम करणारे कॉम्रेड चंद्रकांत गोरखाना हे आजही माझ्याबरोबर आहेत. त्यावेळेस तेही रिक्षा चालवायचे. त्यांची एक गुड्स कॅरियर रिक्षा होती 3 व्हीलर, ते चालवायचे. पण तेही त्या इराणी रोडवर त्यांची रिक्षा असायची आणि कॅन्टीनवरच त्यांचे उठणं बसणं असायचं. मग कॉम्रेड LB धनगर, कारण चंद्रकांत माझ्या अगोदरपासूनच काम करत होतं चळवळीमध्ये, धनगर तिथे यायचे, चहा वगैरे घ्यायला यायचे आणि त्यावेळेस धनगरांचे एक वैशिष्ट्य आहे की ते कुठेही बसले
तर ते त्यांचं राजकारण त्यांचं सुरू असतं की तरुणांना कसं डाव्या विचाराकडे आणता येईल, डाव्या चळवळीकडे कसं आणता येईल. तर त्यांचे ते नेहमी प्रयत्न असायचे. आणि त्या कॅन्टीनवर आल्यानंतर ते माझ्याशी नेहमी चर्चा करायचे. आणि चर्चा करत असताना त्यांचं नेहमी हेच असायचे की या देशामध्ये सामान्यातल्या सामान्य माणूस याच्यासाठी चांगलं एक जीवनमान किंवा अशा प्रकारची व्यवस्था जर निर्माण करायची असेल तर ते डाव्या चळवळीकडे किंवा मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाकडे आले. त्याच्या विचारधारेवर तुम्ही ही व्यवस्था एक निर्माण करू शकता, अशा प्रकारचं ते नेहमी मार्गदर्शन करायचे. मग त्यावेळेस माझ्याशी सुद्धा त्यांचा एक चांगला जवळचा संपर्क रोज आमचा व्हायचा. 1-2 दिवसांनी ते यायचे आणि नेहमी ते मार्क्सवाद, लेनिनवाद, डावी चळवळ, ठाणे पालघर जिल्ह्यामध्ये त्यावेळेस गोदूताई शामराव परुळेकर, त्याचप्रमाणे कॉम्रेड जेठ्या गांगड, जिपर जवळिया, शिडवा सपाटे आणि असे अनेक जे आपल्या या भागातले आदिवासी जे त्यावेळेसचे जे या डाव्या चळवळीचे कार्यकर्ते होते किंवा मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे कार्यकर्ते यांच्याबद्दल ते नेहमी आम्हाला राजकारण सांगायचे. आणि मग संपर्क वाढल्यानंतर मला त्यांनी असंच एक सहज प्रश्न विचारला का अरे विनोद, तुझं शिक्षण किती झालेलं आहे? तर मी म्हणालो की माझं शिक्षण FY BCom झालेलं आहे. SY BComला मी जात होतो. आर्थिक परिस्थिती खूप बिकट असल्यामुळे पुढील शिक्षण मी काही करू शकलो नाही. तर ते म्हणाले की मग याच्यामध्ये तुझा दोष नाही आहे. म्हणाल कसं माझा दोष नाही म्हणजे नेमकं काय? म्हणे याच्यामध्ये तुझा दोष नाही आहे, ही जी व्यवस्था आहे आपल्या देशामध्ये, जी व्यवस्था आहे, जे सिस्टीम आहे, त्या सिस्टीमचा दोष आहे. आणि त्याच्यामुळे तुला नोकरी मिळून नाही राहिली. तर तुला एक काम करावं लागेल की तुला आत्ता या डाव्या चळवळीमध्ये तुला मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचा कार्यकर्ता व्हावं लागेल, सभासद पावती तुला फाडावी लागेल, तुला कार्य करावं लागेल आणि ही व्यवस्था बदलण्यासाठी तुझी एनर्जी तुला वापरावी लागेल. आणि म्हणून तू चळवळीत आला पाहिजे. म्हणून त्यांचे विचार, त्यांचं मार्गदर्शन, त्याच्यामुळे मी खूप प्रभावित झालो की नाही, माझ्यासारखे अनेक तरुण आज या देशामध्ये, आपल्या राज्यामध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये असे अनेक तरुण बेरोजगार आहेत. तर नक्कीच ही व्यवस्था बदलली पाहिजे, अशा प्रकारची व्यवस्था निर्माण केली पाहिजे की कोणीही बेरोजगार राहता कामा नये. आणि मग मी त्यांनी एक दिवशी सहजच संध्याकाळच्या वेळेस ते माझ्या कॅन्टीनमध्ये आले आणि एक मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष हा एक शिस्तबद्ध पक्ष आहे. आणि त्यांनी मला सांगितलं की म्हणजे मला विचारलंही त्यांनी नाही, एक सहाय्यक सभासद आमच्याकडे पहिली पावती फाडली जाते मेंबरशिपसाठी, ती त्यांनी फाडली, त्यांनी लिहिली आणि माझ्या हातात दिली. मी त्यांना विचारलं की म्हणजे कॉम्रेड हा शब्द पण मला फारसा त्यावेळेस परिचित नव्हता. पण त्यांना मी अरे काका हे तुम्ही काय दिलं मला? तर ते म्हणाले की हे तू घे आणि मला 10 रुपये दे. त्यांना विचारलं तुम्ही माझ्या इथे चहा घेतली, तुम्ही माझ्या इथे नाश्ता केला, तुम्ही मला पैसे देणे आहे, तर तुम्ही माझ्याकडे पैसे मागता? नाही म्हणजे तू पहिले 10 रुपये दे, नंतर तुझं काय बिल असेल तर मी देईन. मग मी त्यांना 10 रुपये दिले, त्यांनी पावती माझ्या हातामध्ये दिली. उद्यापासून, आजपासून तू लालबावट्याच्या मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचा सभासद झालेला आहेस. उद्यापासून ही व्यवस्था बदलण्यासाठी तुला ह्या चळवळीमध्ये काम करायचं. आणि म्हणून 2003-04 या दरम्यान मी या डाव्या चळवळीमध्ये पक्षामध्ये मी आलो. माझ्या जोडीने म्हणजे माझ्या अगोदरपासून चंद्रकांत गोरखाने हे काम करत आणि चंद्रकांत गोरखाने आम्ही म्हणजे आमच्या वयामध्ये फरक आहे, परंतु आम्ही शाळेमध्ये एकाच शाळेमध्ये होतो. हॉस्टेल वेगळं होतं पण शाळेमध्ये एकाच शाळेमध्ये शिकत, म्हणजे पूर्वीपासूनच तो माझा मित्र होता. पण तो डाव्या चळवळीमध्ये माझ्या 2-4 वर्षापासून अगोदरपासून होता आणि मी 2004 मध्ये कम्युनिस्ट पक्षामध्ये आलो. तिथून माझी ही राजकीय क्षेत्रामध्ये प्रवास सुरू झाला. 2004 पासून हा जो माझा प्रवास सुरू झाला. तर आमदार तर मी 2019 मध्ये झालो, पण त्याच्या दरम्यान अनेक चळवळी झाल्या आमच्या, म्हणजे मोठमोठे लढे झाले. त्यावेळेस पहिला म्हणजे सुरुवातीला ज्यावेळेस कम्युनिस्ट पक्षामध्ये मी आलो, मी जेव्हा सभासदत्व स्वीकारलं आणि कामाला सुरुवात केली, तर त्यावेळेस मी स्वतः आणि कॉम्रेड चंद्रकांत गोरखाना, जे म्हणजे माझ्या खांद्याला खांदा, तुम्हाला सर्वांना माहिती आहे हां, म्हणजे सर्व ते संपूर्ण राज्यभर आणि सर्व देशभर माहिती आहे की कॉम्रेड विनोद निकोले यांचे म्हणजे खांद्याला खांदा लावून काम करणारे कोणते कार्यकर्ते ते कॉम्रेड चंद्रकांत गोरखाना. मग कॉम्रेड चंद्रकांत आणि मी दोघांनी असं ठरवलं की आपल्याला कुठेतरी एक डहाणू शहरामध्ये आपल्याला एक छोटंसं कार्यालय पाहिजे, एक जागा आपल्याला झाली पाहिजे की जेणेकरून ग्रामीण भागातून येणारे जे आपले कामगार आहेत, शेतकरी आहेत, या भागातला जो आपला आदिवासी बांधव आहे किंवा जो
कामगार क्षेत्रातलं कोणताही असेल, म्हणजे इथे जातपातचा काही विषय येत नाही, कोणत्याही जाती धर्माचा असेल, हिंदू मुस्लिम शीख सर्वच आपण सर्व जाती समान आपण मानतो. परंतु जो मेहनत करणारा वर्ग जो आहे तो कोणीही त्याची समस्या घेऊन जर आला तर आपल्याला कुठे शोधणार तो. म्हणून आपल्याला असं एक ठिकाण असलं पाहिजे, केंद्र असलं पाहिजे की जेणेकरून त्या लोकांना एक भरोसा, एक आस आहे की नाही या ठिकाणी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचं डहाणू तालुक्याचे कार्यालय आहे, तिथे आपण गेलो तर आपली जी समस्या, आपल्या ज्या अडचणी आहेत त्या नक्की सुटतील. म्हणून कैलासवासी दिनेश कर्नावट म्हणून डहाणू गावातले मारवाडी समाजापैकी ते होते आणि ते थोडेसे डाव्या विचाराशी थोडेसे जुळते होते, म्हणजे जवळचे होते आणि नेहमी कॉम्रेड धनगर आणि त्यांच्या एकदम जवळचे संबंध होते. मग त्यांच्यासमोर कॉम्रेड धनगर, मी आणि स्वतः चंद्रकांत आम्ही गेलो की बाबा डहाणू इराणी रोडवर तुमचा जो एक गाळा आहे तो सध्या बंद अवस्थेत आहे, तर जर तो तुम्ही आम्हाला तो उघडून जर दिला आणि एक खुर्ची टेबल आम्ही टाकून बसलो तर नक्कीच सर्वसामान्य लोकांची कामं तिथून होतील, गोरगरिबांची कामं तिथून होतील, तर हे तुमच्या हातून मोठं कार्य घडेल, तर ते तुम्ही आम्हाला द्यावं. मग त्यांनी सुद्धा जराही विलंब न लावता तत्काळ त्यांनी हो सांगितलं आणि दुसऱ्या दिवशी आम्हाला त्यांच्या गाळ्याची चावी दिली. आम्ही तो गाळा साफसफाई केला, मी चंद्रकांत वगैरे इतर आमचे कार्यकर्ते होते, आम्ही गेलो, तो गाळा साफसफाई केली, टेबल खुर्ची लावून बसलो आणि तिथून आमच्या कामाला सुरुवात झाली. आणि सर्वप्रथम आम्ही डहाणू शहरामध्ये जे युनियन्स आहेत, म्हणजे रिक्षा युनियन म्हणा, चालक मालक संघटना आमची आहे, त्या युनियन्स बांधल्या. त्यानंतर डहाणूमध्ये थर्मल पॉवर आहे, ते पूर्वी BSES कडे होतं. त्यानंतर मग ते मोठे उद्योजक हे अंबानी साहेबांकडे ते गेलं. त्याच्यानंतर मग आता मोठे उद्योजक गौतम अदानी यांच्याकडे ते थर्मल पॉवर आहे. तर साधारणतः 2008च्या दरम्यान कामगारांवर खूप मोठा तिथे अन्याय होत होता आणि कामगारांना अतिशय तुटपुंज एक म्हणजे काय म्हणावं लागेल मजुरी मिळत होती आणि त्यावेळेस त्यांची समस्या घेऊन ते कामगार आमच्याकडे आले आणि आमच्याकडे आल्यानंतर मोठा लढाई संघर्ष तिथे आम्ही उभा केला आणि कामगारांना न्याय मिळवून दिला. तिथून आमची सुरुवात झाली आणि युनियन्स बांधल्या गेल्या. त्याच्यामुळे मला स्वतःला मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षामध्ये सेंटर ऑफ इंडियन ट्रेड युनियन म्हणजे युनियनची जी आघाडी आमची आहे त्या आघाडीवर मला काम करण्यामध्ये पक्षाने संधी दिली की या आघाडीवर तू काम करते. म्हणजे कम्युनिस्ट पक्षामध्ये आल्यानंतर इथे सदस्यत्व आपण स्वीकारलं तर आमच्या पक्षाच्या 6 संघटना आहेत. 6 किसान सभा ही 1 नंबरची किसान सभा आहे. त्यानंतर सेंटर ऑफ इंडियन ट्रेड युनियन आहे, जनवादी महिला संघटना आहे, DYFI डेमोक्रेटिक युथ फेडरेशन ऑफ इंडिया म्हणजे तरुणांची संघटना, त्यानंतर SFI आहे, स्टुडंट फेडरेशन ऑफ इंडिया म्हणजे विद्यार्थी संघटना आहे, शेतमजूर युनियन आहे. असे जे आमच्या सर्व ज्या आघाड्या आहेत या आघाड्यामध्ये प्रत्येक सभासदाला पक्षाच्या कार्यकर्त्याला कोणत्या ना कोणत्या आघाडीवर काम करावं लागतं. आणि चंद्रकांत गोरखना हे DYFI होतेच, परंतु ते आता सध्या आजच्या घडीला ते महाराष्ट्र राज्य किसान सभेचे ते कार्याध्यक्ष आहेत, म्हणजे ते किसान सभेवर काम करतात. मी आजही सिटीवर काम करतो, मग सेंटर ऑफ इंडियन ट्रेड युनियनवर काम करतो आणि त्याच्यानंतर आमचे अनेक लढे झाले. परंतु वाटतं साधारणतः 2012-13च्या दरम्यान डहाणू आणि साधारणतः पालघर जिल्ह्यामध्ये डहाणू आणि तलासरी या भागामध्ये रॅशनच्या काळाबाजार फार मोठ्या प्रमाणात होता. पहिला आमचा जो मजबूत लढा जो आम्ही सुरू केला, जो संघर्ष हा तिथून केला चंद्रकांत, मी आणि आमचे इतर कार्यकर्त्यांची फळी. तर हे एक मोठं आम्ही आंदोलन सुरू केलं की रॅशनचा काळाबाजार होतो, आज लोकांना रोजगार नाही, त्यांचा उदरनिर्वाह होत नाही, तर शासनाकडून किंवा सरकारकडून जे 35 किलो धान्य स्वस्त दरामध्ये मिळतं ते त्यांना मिळालं पाहिजे, तो त्यांच्या हक्काचा आहे. परंतु काही मोठे व्यापारी म्हणा किंवा असे जे काही लोक होते हे त्या रेशनचा काळाबाजार करायचे, म्हणजे लोकांना ते रेशन मिळायचे नाही. ते गोडाऊनमध्ये आणल्यानंतर तो रेशन दुकानापर्यंत तो गहू किंवा तांदूळ जायचा, तोपर्यंत परस्पर हा कुठेतरी काळ्या बाजारामध्ये विकला जायचा. हे सर्व लोकांच्या तक्रारी जेव्हा ऑफिसवर आल्या तेव्हा त्याच्यामध्ये जास्तीत जास्त पुढाकार घेतला तो चंद्रकांतने घेतला की नाही विनोद, आपल्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये हा काळा बाजार आपल्याला बंद करावा लागेल आणि लोकांना न्याय दिला पाहिजे. हा लोकांचा घास आहे, तो लोकांचा घास आपण त्यांच्यापर्यंत पोहोचवला पाहिजे, हे फार मोठी आपली जबाबदारी आहे. आणि म्हणून चंद्रकांतला सांगितलं ठीक आहे, चल तुझी काय संकल्पना आहे ते मला सांग, तुझी आयडिया काय. मग त्यांनी आयडिया सांगितलं ना आपल्याला असं करावं लागेल यांच्या, कारण आपण तहसीलदारांना तक्रार केली होती, पोलिसांना तक्रार केली होती, सर्व सरकारी यंत्रणा आहेत ज्याच्याशी निगडीत हा रेशनचा मुद्दा आहे, सर्वांना आपण तक्रार केली, परंतु कोणी त्याच्यावर आवाज उठवला नाही, कोणीही त्याच्यावर आळा घातला नाही. कारण का? कारण ते अधिकारी सुद्धा भ्रष्ट होते.
काळा बाजार रेशनचा करणाऱ्या लोकांनी ऑलरेडी त्यांच्याकडे हप्ते बांधले होते, म्हणजे ते बंद करणारच नाही. म्हणून आपण या देशाचे नागरिक, त्याचप्रमाणे आपण एका या डाव्या विचारधारेवर काम करणाऱ्या मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे आपण कार्यकर्ते आहोत. आपण सच्चे कार्यकर्ते आहोत. आपण प्रामाणिकपणे कार्यकर्ते आहोत. आपण राजकारणामध्ये ही व्यवस्था बदलण्यासाठी आलो आहोत. तर हे आपलं कर्तव्य आहे. म्हणून मग ते आम्ही रात्री 10-10, 11-11, 12-12 वाजता ह्या गाड्या ज्या गोडाऊनमधून भरून निघतात आणि ज्या काळ्या बाजारामध्ये जातात त्या आम्ही रेड हँड पकडून दिल्या. म्हणजे आम्ही 10-15 लोक जाऊन रात्री ठाण मांडून बसायचं रस्त्यावर की गाडी निघालेली आहे, मग ती गाडी पकडायची. ती गाडी पकडल्यानंतर तहसीलदारांना बोलवायचं, पोलिसांना बोलवायचं. असं करून आम्ही संपूर्ण पालघर आणि डहाणू तलासरीमध्ये खास करून हा जो रेशनचा काळा बाजार होता हा आम्ही बंद केला. आणि त्यावेळेस तुम्हाला सांगतो की हे जे मोठे काळा बाजार करणारे जे लोक होते त्यांच्याकडे अफाट पैसा आणि त्यांच्याकडे मगरूर एवढी होती की म्हणे रेशन कोण पकडणार आमचं, आम्हाला कोण जेलमध्ये बसवणार. ज्या देशामध्ये अशी कोणतीही जेल नाही की आम्हाला त्या जेलमध्ये बसवतील, कोण बसवणार. परंतु त्यावेळेस आम्ही सांगितलं की नाही, तुम्ही जे बोलताय हे चुकीचे ठरवून तुम्हाला दाखवू. आम्ही मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे कार्यकर्ते आहोत. आम्ही लाल झेंड्याचे शिपाई आहोत. तुम्हाला जेलमध्ये बसवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आणि आम्ही त्यांना सर्वांना जेलमध्ये बसवलं. आणि तेव्हा आमच्यावर खूप दडपण आलं. आम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या धमक्या दिल्या गेल्या. आम्ही तुम्हाला असं करू, तुम्हाला तसं करू, तुम्हाला जीवे ठार मारू, अशा प्रकारच्या धमक्या कॉम्रेड चंद्रकांतला मला ह्या यायच्या. परंतु आम्ही कधीच त्याला घाबरलो नाही. काय नाही, आपण रणांगणामध्ये उतरलो आहोत, समाजासाठी उतरलो आहोत, लोकांसाठी उतरलो आहोत. मरण जरी आले तरी आम्ही स्वीकारू, परंतु हे आम्ही होऊ देणार नाही. अशा प्रकारची भूमिका घेऊन हा सुरुवात म्हणजे जी लढायला सुरुवात झाली ही इथून झाली. म्हणजे तुम्ही आमदार हे खूप लेट झाले, पण त्याच्या आधी खूप काही संघर्ष दिला आणि त्याच्यातून तुम्ही तिथेपर्यंत पोहोचले. म्हणजे आमदारकी होण्या अगोदर तुम्ही खूप सारा संघर्ष केलेला आहे. खूप संघर्ष केलेला आहे. आणि आम्ही जवळजवळ 8 ते 9 महिने भूमिगत होतो. म्हणजे भूमिगत राहून आम्ही पक्षाचं काम केलेलं आहे. म्हणजे घरी राहायचं नाही, कुठेतरी शेतावर राहायचं. आता चांगले काम करत असताना कधी कधी ह्या गोष्टीला पण आपल्याला फेस करावं लागतं. आणि जवळजवळ 9 महिने आम्ही भूमिगत राहून पक्षाचं काम आम्ही केलेलं आहे. जबरदस्त संघर्ष त्यावेळेस आमचे झाले. आता तुम्ही ज्या कोणताही एखादा सरकारचा धोरण शेतकऱ्यांविरोधात किंवा सर्वसामान्य माणसाच्या विरोधात असला की तुम्ही रस्त्यावर उतरून चळवळ करता. तर तुम्ही आतापर्यंत असे महत्त्वाच्या चळवळी कोणत्या केल्या आहेत असं तुम्हाला वाटतं? आम्ही असे अनेक लढे घेतलेले आहेत. कारण कसं असतं की सरकार आज आपल्याला माहिती आहे जेव्हापासून देश स्वतंत्र आहे तेव्हापासून अनेक पक्षाची सरकार येऊन गेली. पण ही सरकार फक्त मुठभर लोकांचं हित कसं होईल याच्या बाबतीतच त्यांनी धोरणं राबवलेली आहेत. म्हणजे ते तुम्ही संसद म्हणा किंवा मुंबईची विधानसभा म्हणा, काही ठराविक लोकांच्या फायद्याची कसं धोरणं घेता येतील अशा पद्धतीने केलं आहे. सर्वसामान्य जनतेसाठी त्यांनी धोरणं फारशी घेतली नाही. पण जेव्हाही काही मुठभर लोकांच्या फायद्यासाठी जेव्हा धोरणं राबवली जातात तेव्हा त्याचा इम्पॅक्ट हा सामान्य जनतेवर होतो. आणि आम्ही तर सामान्य जनतेची ला न्याय देण्यासाठी आम्ही चळवळीत मग उतरलो आहोत. म्हणून कोणत्याही म्हणजे शेतकऱ्यांच्या विरोधात जर एखादं बिल आलं किंवा एखादा कायदा जर पास केला तर आम्ही रस्त्यावर उतरतो. वनपट्टी आपला फार मोठा विषय आहे. आज आपल्या ह्या भागामध्ये जर आपण पाहिलं तर अनेक ज्या आज आपल्या शेतकऱ्यांकडे ज्या जमिनी आहेत ह्या कोणत्या तरी मोठ्या सेठ सावकारांच्या, म्हणजे आता जर आपण खरी परिस्थिती पाहिली तर 1945 पासून हा लढा आपल्या भागामध्ये कॉम्रेड शामराव आणि कॉम्रेड गोदुताईंनी या भागामध्ये हा लढा सुरुवात केली. म्हणजे आदिवासी त्या अगोदरही राहतच होता इथे, पण तो खूप म्हणजे अगदी दडपशाहीखाली होता. पण जेव्हा स्वतः कॉम्रेड गोदावरी परुळेकर ह्या भागामध्ये आल्या आणि आपले असे काही जे बहादर होते की शिक्षणापासून फार कोसोदूर होते, पण जेव्हा हे एका विचारधारेच्या याच्याखाली जेव्हा मार्गदर्शन किंवा शिबिरे घेऊन गोदुताईंनी ह्या आदिवासीला जेव्हा जागा केला आणि त्याच्यानंतर मोठे संघर्ष झाले, तर जेव्हा आदिवासी कधी तुम्ही पुस्तक एक आहे आमच्याकडे म्हणजे जेव्हा माणूस जागा होतो त्याच्यामध्ये सुंदर अशी म्हणजे पुस्तक ते लिहिलेलं आहे गोदुताईंनी. आणि त्याच्यामधले काही अशा घटना त्यांनी त्याच्यामध्ये जे लिहिलेल्या आहेत तर अंगावर आजही जर पुस्तक वाचलं तर सहारे अशा प्रकारची त्यावेळेस परिस्थिती होती. पण तरीसुद्धा त्यावेळेस आदिवासी जरी अशीच होता परंतु तो पुढे आला आणि त्याने फार मोठं. पण त्यावेळेसच्या ज्या जमीन होत्या ह्या पूर्वी आपल्याच होत्या ह्या भागातल्या. पूर्वी ह्या भागामध्ये राहणारा जो आदिवासी मोठ्या संख्येने राहतो आदिवासी समाजाच्या लोकांच्या त्या जागा होत्या.
परंतु ब्रिटिश आल्यानंतर मग ब्रिटिशांनी ते जमिनीची मोजणी केली, नंतर मग ब्रिटिशांचे जे चमचे होते त्यांच्या नावाने ते सर्व 7 बारे केले आणि आपण ज्या जमिनीचे मालक होतो त्याच जमिनीमध्ये आपल्याला गुलाम बनवलं आणि त्याच जमिनीमध्ये आपल्याला एक वेट बिगार म्हणून काम करायला लावलं त्यावेळेस. तर त्या जमिनी आपल्याला, पण आजही आपल्याकडे जर आपण बहुतांशी जर पाहिला तर आजही ज्या आपल्या लोकांकडे काही ज्या जमिनी आहेत त्याचा 7 बारा आपल्या नावाने नाही आहे. तो कोणतरी सुरतमध्ये राहणारा जमीनदार आहे किंवा कुठेतरी मुंबईमध्ये राहणारा, आता तो मुंबईमध्ये राहतो तो मोठा व्यापारी असेल, तो जमीनदार तिथे नाहीये पण त्याची जमीन इथे आहे, तर 7 बारा त्याच्या नावाने आहे. तर अशी जी परिस्थिती आहे ह्यावेळेस जेव्हा सरकार जेव्हा धोरण घेतं तर आपण त्याच्या विरोधात उतरतो. आता वनपट्टे किती शेकडो म्हणजे हजारो वर्ष म्हणजे वर्षापासून आदिवासी जंगलावरच अवलंबून आहे की नाही, मग तो वनातलीच जागा कसतो. पण ते वनपट्टा आम्हाला मिळावा म्हणून सरकार आपल्याला काही द्यायला तयार नाही. म्हणून 2005-6च्या दरम्यान जे सरकार काँग्रेसचं आलं, सपुआ सरकार आपण त्याला म्हणतो, तर त्यावेळेस आमच्या डाव्यांचे म्हणजे साधारणतः मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, भारतीय कम्युनिस्ट पक्ष असे आमच्या डाव्यांचे जवळजवळ 62 खासदार होते आणि त्यावेळेस काँग्रेसला आम्ही बाहेरून सपोर्ट दिला होता केंद्रामध्ये. आणि त्यावेळेस हे वन अधिकार कायदा नंतर इतर काही कायदे त्यांना समान किमान कार्यक्रमावर आम्ही तो पाठिंबा दिला होता. मग 2006 मध्ये वन अधिकार कायदा जो आला. पण त्याच्यामध्ये आता कायद्यामध्ये तरतूद अशी आहे की साधारणतः 10 एकर जागा तुमच्या कब्जामध्ये समजा 20 एकर आहे वनातली, पण त्याच्यामध्ये मर्यादा दिली की 10 एकरच्या वरती जागा म्हणजे देता येणार नाही वनातली, असा तो वनपट्ट्यामध्ये कायद्यामध्ये तरतूद आहे. परंतु आज दिली किती आपल्याला सरकारने, माझ्या कब्जामध्ये समजा साधारणतः 3-3.5 एकर आहे. तुम्ही बघा म्हणजे बहुतेक लोकांच्या आपल्या वनपट्टे कसणाऱ्या लोकांच्या ताब्यामध्ये 4 एकर 5 एकर अशी वनाची जागा आहेच, पण आपल्याला दिली किती 2 गुंठे 3 गुंठे 4 गुंठे. मग ह्या बाबतीत आपल्याला लढा करावा लागतो ना की नाही. म्हणून आपल्याकडे एकमेव पर्याय काय, जर सरकार असं जाचक धोरण घेत असेल तर त्याला रोखण्यासाठी आपल्याकडे पर्याय काय. आपलं तर तेवढं म्हणजे विधानसभेत म्हणा किंवा संसदेमध्ये तेवढे आपले प्रतिनिधी नाही आहेत, जे एक दोघे आहेत किंवा आपण आहोत, आपण सभागृहामध्ये तो विरोध करतोच, परंतु तो रस्त्यावर पण केला पाहिजे. आणि म्हणून मला माहिती असेल साधारणतः 2016 मध्ये सुरगाणे जे आमचे आमदार माजी आमदार JP गावित, जीवापांडू गावित यांच्या नेतृत्वाखाली 2016 मध्ये नाशिक टू मुंबई आम्ही लॉंग मार्च काढला होता. आणि त्यावेळेसचे मुख्यमंत्री होते, आज जे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस साहेब, त्यावेळेस मुख्यमंत्री होते. आणि जेव्हा लॉंग मार्च आम्ही काढला तेव्हा जवळजवळ 200 किलोमीटर आम्ही पायी चाललो. संबंध शेतकरी जवळजवळ 40-50 हजार शेतकरी संपूर्ण राज्यातून उतरले होते. त्यावेळेस मी स्वतः होतो, चंद्रकांत गोरखाना, आम्ही सर्व एकत्र पायी चाललो आणि 200 किलोमीटर चाललो आम्ही, 200-250 किलोमीटर मुंबईपर्यंत. आणि एक जबरदस्त आंदोलन ते झालं. तशी अनेक आमची आंदोलनं झालेली आहेत. पालघर जिल्ह्यामध्ये आमची अनेक आंदोलनं झालेली आहेत, रास्ता रोको झालेले आहेत आंदोलनं. तुम्हाला पण बऱ्यापैकी माहिती असेल की चारोटी नाक्याला आपण जवळजवळ 5-6 तास आपण मुंबई अहमदाबाद हायवे हा बंद केला, जाम केला. का तर आमच्या जमिनी आमच्या नावावर झाल्या पाहिजेत. अशी अनेक आंदोलनं आमची झालेली आहेत. आणि मी तर कामगार नेता आहे, त्याच्यामुळे नेहमी कामगारांची पगारवाढ व्हावी म्हणून अनेक वेळा आंदोलनं झाली. कंपनीच्या गेटच्या समोर आंदोलनं, तिथे 2-2, 3-3 दिवस बसून ठिय्या आंदोलनं, अशी अनेक आंदोलनं झाली. म्हणजे असा एक दिवस गेला नाही की त्या दिवशी आमचं आंदोलन आहे. छोटं मोठं आंदोलन आमचं आहेच. अशा प्रकारच्या संघर्ष बरेच झाले. आणि हे सर्व पाहता जो तुम्ही प्रश्न मला विचारला की तुम्ही आमदार झाल्यानंतर तुम्ही काय केलं, हे सर्व पाहता पक्षातल्या सर्व आमच्या वरिष्ठ नेत्यांनी किंवा कार्यकर्त्यांनी, आमच्या जिल्हा कमिटीने सर्वांनी चर्चा केली की हे सर्व आंदोलनं करत असताना एक विनोद निकोले एक आपला कार्यकर्ता आहे की जो नेहमी आंदोलनामध्ये अग्रेसर आहे आणि लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी त्याचे नेहमी प्रयत्न असतात. तर नक्कीच त्याला जर आपण विधानसभेचे जर तिकीट दिली किंवा उमेदवारी दिलं आणि त्याला निवडून दिलं तर तो नक्कीच सभागृहामध्ये प्रश्न उपस्थित करेल आणि या भागामध्ये सुद्धा एक आमदार म्हणून चांगलं काम करेल. तर 2019 मध्ये पक्षाने मला उमेदवारी दिली आणि सर्वच मग कार्यकर्ते आमचे तो चंद्रकांत वगैरे सर्वच कार्यकर्ते की नाही अरे विनोदला दिलेला आहे, आपण जास्तीत जास्त सर्व तळागाळात जाऊन मेहनत करून त्याला निवडून आणलं पाहिजे, जेणेकरून आज आपण रस्त्यावर प्रश्न जे घेऊन सरकार दरबारी जातो, कलेक्टर कार्यालय म्हणा, तहसीलदार म्हणा, तर हे प्रश्न डायरेक्ट
इथे आज उपस्थित करतच आहोत, पण तो डायरेक्ट विधानसभेत उपस्थित होतील, म्हणून विनोद निकलला निवडून दिलं पाहिजे. आणि 2019मध्ये ह्या सर्व कामाचा जवळजवळ 15-16 वर्ष जे काम केलं होतं, रस्त्यावर कामगारांमध्ये केलं होतं, शेतकऱ्यांमध्ये केलं होतं, विद्यार्थ्यांमध्ये केलं होतं, हे सर्व काम केल्यामुळे सामान्य जनतेने एक त्या कामाचा एक पोचपावती म्हणून मला 2019मध्ये निवडून दिलं. त्यावेळेस सुद्धा माझ्यासमोर BJPचे सिटिंग आमदार होते, त्यांनी पैशाचा खूप वापर केला, तरीसुद्धा केलेल्या कामाची पावती म्हणून लोकांनी मला त्यावेळेस 2019मध्ये निवडून दिलं. एक आता साधारण आपल्या भागातील तरुण तुम्हाला जेव्हा बघतात, तर एक कठीण परिस्थितीतून आमदारकीपर्यंतचा तुमचा प्रवास हा कुणाला जास्तसा माहीत नाही, फक्त एवढंच माहिती की कठीण परिस्थितीतून झालेला आहे. हा तुमचा प्रवास कुठेतरी त्यांच्यापर्यंत पोहोचला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, तरुणांमध्ये एक असं बिंबवलेलं असतं की ज्याच्याकडे हजारो करोडो रुपये पैसा असेल तोच राजकारणात सक्रिय होऊन एखादं चांगलं काम करू शकतो. हे आताच्या तरुणांमध्ये एक बिंबवलेलं असतं. तर या संदर्भात तुमचं मत काय? नाही, असं काही नाही. म्हणजे हे जे खरं म्हणजे जे बिंबवलेलं आहे ना, हेच चुकीचं आहे. हे साप म्हणजे मी तर ह्याला खोडूनच काढतो. म्हणजे काय, म्हणजे राजकारणामध्ये तुम्हाला जेव्हा आमदार निवडून दिलं जातं किंवा जिल्हा परिषद निवडून जातं किंवा पंचायत समिती निवडून जेव्हा दिलं जातं, तर तुम्हाच्यावरती जबाबदारी दिलेली आहे. ते त्या पदाला तुम्ही वेगळ्या नजरेने बघण्याचं बघू नका. एक मोठी जबाबदारी आपण स्वीकारलेली आहे की माझ्या भागातील जी जनता आहे, लोकशाहीमध्ये आपण आहोत, लोकशाहीमध्ये पैशाचा वापर होता कामा नये. आज सर्रास होतो, पण ते चुकीचं आहे, तसं होता कामा नये. आणि आता इतर राजकीय पक्षांमध्ये ते ठीक आहे, आपण समजवतो, परंतु डाव्या पक्षामध्ये ह्या गोष्टी होत नाही. डाव्या पक्षामध्ये कोणताही कार्यकर्ता तो प्रामाणिकपणे जेव्हा काम करतो, संघर्ष, मेहनत जेवढा त्याच्यानुसार मग त्याची पुढची वाटचाल सुरू होते. इतर पक्षामध्ये काय आहे, तुम्ही पाहिले का कधी? का कोणी रस्त्यावर उतरला का कोणता पक्ष? का शेतकऱ्यांवर अन्याय झाला मग उतरला का कोणी? दिसतं का तुम्हाला? नाही. त्यांचं काय, AC मध्ये बसायचं, जास्त मी काय बोलणार नाही, सर्वांना माहिती आहे. आणि मग निवडणुका आल्या का पैसा घेऊन उतरायच्या बाजारामध्ये. तर ते कम्युनिस्ट पक्षामध्ये होत नाही. कम्युनिस्ट पक्षामध्ये त्या गोष्टीला थारा नाही आहे. तुम्ही काम केलेलं आहे, लोकांकडे आम्ही ह्यासाठी जाणार, लोकांकडे काय मत आम्ही मागण्यासाठी जाणार. तुझं हे काम आम्ही केलेलं आहे, अजून तुम्ही निवडून दिलं तर तुमची ही कामं जी आहेत आम्ही करणार आहोत, म्हणून तुमचं आम्हाला मत पाहिजे, तुमचं वोट पाहिजे. म्हणजे तरुणांमध्ये जो बिंबवलेला आहे ते कुठेतरी चुकीचं आहे. डाव्या चळवळीमध्ये जर काम करायचं असेल तर पैशाची किंवा राजकीय क्षेत्रात एक समाज सेवेची आवड पाहिजे, आणि ती आवड घेऊन जर उतरलो तर नक्की राजकीय क्षेत्रात आपण पुढे जाऊ शकतो. एक फक्त त्याला एवढंच असं म्हणता येणार नाही की फक्त आवडच, त्याच्यामध्ये त्या कार्यकर्त्यामध्ये तसे गट्स असले पाहिजे. म्हणजे प्रत्येकाला तिथे फक्त आवड असून चालणार नाही. पोलिसांची 2-3 डांकं पडली तर ती आवड तिथे काय राहणार. हे सर्व आम्ही सहन केलेलं आहे. म्हणजे कामगारांसाठी रस्त्यावर उतरलो होतो डहाणूमध्ये, एकदा पोलिसांनी लाठीचार्ज केला, चांगले फडके आमच्या पाठीवर दिलेच ना पोलिसांनी. तर ते असं कामगार पण आले, पण आम्ही नेते तिथेच होतो. डहाणू सागरनागा येथे हा संघर्ष झाला, पोलिसांनी लाठीचार्ज केला, सर्व कामगार पाखरासारखे उडून पाहिले आणि आम्ही तिथेच होतो. तर पोलिसांच्या लाट्या शेवटी आमच्याच पाठीवर पडल्या ना. तर हे सर्व लागतं त्याच्यामध्ये. काय शेवटी केसेस होतात. आजही आमच्यावर साधारणतः चंद्रकांतवर 20-22 केस असतील, माझ्यावरही 17-18 आहेत, कारण त्यातल्या काही केसेस कमी झाल्या. आता हे सर्व राजकीय केसेस आहेत, ती सर्व तयारी असली पाहिजे त्या कार्यकर्त्याची. युवकांना डाव्या चळवळीकडे आणण्यासाठी काय केलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं? म्हणजे तरुणांना डावी चळवळ किंवा समाजवादाकडे, आता आपल्या म्हणजे आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जी आपल्याला घटना दिलेली आहे, त्या घटनेमध्येच उद्देशिकेमध्येच आहे ना की आपण आपल्या देशामध्ये समाजवाद आणला पाहिजे. तर समाजवादाकडे या तरुणांना आणण्यासाठी प्रयत्न आम्ही आमच्या स्तरावर करतो, परंतु आजच्या या चंगळवादामध्ये
या सर्व पैशाच्या राजकारणामध्ये तरुण दिशाभूल झालेला आहे, कुठेतरी भरकटला आहे तो. आम्ही त्याला समजवण्याचा प्रयत्न करतो, पण आजचा जो तरुण आहे त्याला काय की मेहनत न करता पैसे, तर ते कुठे, तर राजकारणात. आता आज तुम्ही पाहिलं आपल्या पालघर जिल्ह्याचं मी उदाहरण देतो. तुम्हाला माहिती असेल साधारण दरम्यानच्या काळामध्ये एक आदिवासी संरक्षण समिती एक तयार केली होती बघा, आठवत असेल तुम्हाला. त्याच्यामध्ये आम्ही 4 आमदार होतो आणि आदिवासी संघटना. तर मी त्यावेळेस प्रश्न विचारला की हे किती संघटनेचे इथे पुढारी आलेले आहेत. तर ते म्हणाले की जवळजवळ 18 ते 22 संघटना आहेत. 18 ते 22. हा, तर मला असं वाटतं की जर आपलं ध्येय ते एकच आहे, आपला उद्देश एकच आहे, तर मग 22 संघटना का? हो, हा तर सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आणि कुठेतरी या संघटनांमुळे आपला आदिवासी तरुण असेल किंवा आपली जी व्यक्ती आहे ती कुठेतरी भरकटली जाते. ती कशी डिवाइड होते ना, 100 इकडे 100 तिकडे. हा, तर ती शक्ती जी आहे ती एका तरुण एकत्र ती विभागली जाते. आणि मग तुमच्या सर्वांचे एकच जरी ध्येय असेल किंवा उद्देश असेल तरी ते साध्य करता येणार नाही. त्या तरुणला कुठेतरी तिकडे यावं लागेल, एका ठिकाणी यावं लागेल. आणि ठीक आहे, आता ते ज्याच्या स्तरावर आता कसं तोही अधिकार आपल्याला घटनेने दिलेला आहे की तुम्ही एखादी संघटना स्थापन करू शकता, तो पक्ष स्थापन करू शकता, तो दिलेला आहे. परंतु तरुणाला ते समजावं लागेल. आणि कसं आहे माहिती का, बेरोजगारी फार मोठ्या प्रमाणामध्ये आज वाढलेली आहे, म्हणजे भयानक आहे. पोरं चांगली शिकलेली आहेत. आता 2024च्या निवडणुकीच्या दरम्यान मी जेव्हा प्रचाराला गेलो तेव्हा अनेक तरुणांनी मला सांगितलं की मी BCom झालेला आहे, मी BSc झालेलो आहे, मी इंजिनिअरिंग झालेलो आहे. म्हणजे अनेक प्रकारच्या डिग्र्या आहेत, शैक्षणिक पात्रता पोरांनी पूर्ण केलेली आहे. आपल्याला बऱ्यापैकी माहिती आहे D.Ed BEd वाले एवढे आहेत. हे सर्व बेरोजगार आहेत ना. ते म्हणतात की साहेब आम्हाला रोजगार पाहिजे. अरे रोजगारासाठी मी प्रयत्न करतो, रोजगारासाठी मी भांडतोय, परंतु आजचा हा जो तरुण जो दिशाभूल झालेला आहे, चंगळवाद्याच्या आहारी गेलेला आहे, भरकटलेला आहे, हा तरुणाला कुठेतरी एका ठिकाणी त्याला आणावं लागेल. आम्ही आमच्या स्तरावर प्रयत्न करतोय, परंतु शेवटी कसं असतं की शेवटी त्या तरुणाला स्वतःलाच जेव्हा समजेल तेव्हा तो इकडे येईल. त्याला काय मारून मुटकून आपल्याकडे काय आणता येणार नाही, पण त्याला आज न उद्या समज येईल. त्याला हे राजकारण समजेल की नेमकं काय. म्हणजे आम्ही म्हणतो सरकारला काय की सरकारला आम्ही म्हणतो की एक तर सरकारने आरोग्य, शिक्षण, ज्या काही अन्न वस्त्र निवाराच्या ज्या काही सुविधा आहेत या सरकारने सरळ हाताने जनतेला एकतर द्याव्या, किंवा त्याला प्रत्येकाला रोजगार देऊन त्याचं पूर्ण कुटुंब एक चांगल्या प्रकारे पूर्ण कुटुंबाचा उदरनिर्वाह करेल अशा प्रकारचं वेतन देऊन त्याला रोजगार दिला पाहिजे. ह्या 2 गोष्टी केल्या पाहिजेत की नाही. हो, आरोग्य एकतर व्यवस्थितपणे सरकारने दिलं पाहिजे, किंवा मग त्याला एखादा जर आजार झालेला आहे तर त्याला दवाखान्यात जायचं आहे, खाजगी दवाखान्यात, तर तो त्या खाजगी दवाखान्यात त्याच्यामध्ये तो फीज भरेल, त्याचं बिल भरू शकेल, एवढ्या प्रकारचा त्याला रोजगार दिला पाहिजे. 2 गोष्टी कराव्या लागतील. पण तरुणाला, आजचा जो तरुण आहे फार दिवस लागणार नाही, काहीच वर्षामध्ये तो तरुण समजेल. आणि नक्कीच या डाव्या चळवळीकडे साधारणतः आपल्या जिल्ह्यातल्या तरी तरुणापर्यंत आम्ही पोहोचण्याचा प्रयत्न करतो, त्यांना आम्ही वळवण्याचा प्रयत्न करूया. आमची एक DYFI मधली संघटना आहे, DYFI तरुणांची, तर ती सुद्धा तरुणांपर्यंत जाण्याचा खूप प्रयत्न करत आहे. आता आम्ही नेहमी आमचे DYFI सांगितले म्हणजे आमचा जो तरुण आहे तो मग भगतसिंग, सुखदेव, राजगुरू, अशफाकुल्ला खान, चंद्रशेखर आझाद यांचा आदर्श घेऊन तो आमचा DYFIचा तरुण काम करतो. महाराष्ट्रातील डावा चळवळीचे भविष्याची वाटचाल पुढे कशी असेल असं तुम्हाला वाटतं? जे आता मी तुमच्यासमोर जे आता मी बोललो तेच आहे की बेरोजगारी, जे तुम्हाला म्हणालो की बेरोजगारी खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे, तर ती बेरोजगारी फार दिवस तशीच्या तशी राहून नाही चालणार ना. हो, ते तर आहे की नाही. त्याच्यामुळे तरुण विचार करेल की आज मी नाव घेणार नाही, पण आज असे उद्योगपती आहेत की त्यांच्या मुलाच्या साखरपुड्यामध्ये 16,000 कोटी रुपये खर्च करतात.
आणि आज अशी ही व्यवस्था आहे की ग्रामीण भागात तो 16,000 रुपये खर्च नाही करू शकत हो की नाही. अरे मग त्या व्यक्तीने पण या देशामध्ये जन्म घेतलेला आहे आणि तो आमचा जो 16,000 रुपये खर्च नाही करू शकत त्याने हे देशामध्ये जन्म घेतलेला आहे. मग अशा प्रकारची व्यवस्था का हो की नाही. म्हणजे दुसऱ्यांसाठी वेगळं आणि दुसऱ्यांसाठी साठी वेगळं आहे. विषमता एवढी वाढलेली आहे. जोपर्यंत आर्थिक विषमता नष्ट होत नाही तोपर्यंत कोणालाही न्याय मिळणार नाही. आज जातीच्या नावाने राजकारण सुरू आहे, धर्माच्या नावाने राजकारण सुरू आहे, रंगाच्या नावाने राजकारण सुरू आहे, बोली भाषेच्या नावाने राजकारण सुरू आहे. हे फार दिवस चालणार नाही. कारण जेव्हा माणसाला भूक लागते, जेव्हा माणूस भुकेने व्याकुळ होतो तेव्हा हे त्याला सर्व काही नाही दिसत. मग भाकर हीच त्याचा देव आहे. जो भुकेलेला माणूस आहे त्याचा देव कोणता आहे तर भाकर. भाकरीच्या पलीकडे त्याला दुसरा देव दिसत नाही की नाही. हो. तर ते आम्ही तर आशावादी आहोत. आम्ही डाव्या चळवळीचे लोक, आम्ही कम्युनिस्ट, आम्ही आशावादी आहोत. आम्हाला माहिती आहे की आज ना उद्या या देशातील जनतेलाच, या देशातील तरुणालाच समाजवादी व्यवस्था या देशामध्ये निर्माण करावीच लागेल, स्वीकारावी लागेल. आणि त्या दिशेने कुठेतरी तरुण ह्या सर्व गोष्टी अनुभवून समाजवादाकडे नक्की वळेल, डाव्या चळवळीकडे आकर्षित होईल आणि पुढची वाटचाल. आता तुम्हाला उदाहरण देतो. आता फार लांब आपण जाऊन 2 महिन्यापूर्वी श्रीलंकेमध्ये काय झालं. श्रीलंकेमध्ये पूर्वी दुसरं सरकार होतं आणि तिथे परिस्थिती काय झाली होती म्हणजे त्या महागाईने एवढा उच्चांक गाठला होता की लोक त्रस्त झालेले शेवटी. आणि सर्व लोक, जनता रस्त्यावर उतरली. रस्त्यावर जनता उतरली आणि ते सर्व मंत्री वगैरे तुम्हाला माहिती असेल, पाहिलं असेल, सर्व फार मीडिया दाखवत नाही. सर्व मंत्री वगैरे रस्त्यावर उतरले लोकांनी. श्रीलंकेचे ते राष्ट्राध्यक्ष परदेशात पळून गेले होते. मग आता 2 महिन्यापूर्वी तेथील जनतेने सत्ता दिलीच नाही डाव्यांच्या हातामध्ये. अनुराय दिसनायके म्हणून जवळजवळ 40 ते 42 वर्षाचा तरुण तिथे आज राष्ट्राध्यक्ष झाला डाव्या चळवळीच्या, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या श्रीलंकेमध्ये. म्हणजे कुठेतरी डाव्या चळवळीला आपल्या महाराष्ट्रातही येत्या काळात एक चांगलासा तरुणांचा प्रतिसाद मिळेल. आणि कसं आहे म्हणजे आम्ही नेहमी सांगतो की त्याला आम्ही या प्रवाहामध्ये आणण्यापेक्षा तो येईल स्वतः. त्याला यावंच लागेल ना. जबरदस्ती आणण्यापेक्षा तो आम्ही आमचे विचार आम्ही त्याच्यापर्यंत पोहोचवू, पण त्याला येणे भागच आहे ना. हो. आपल्या आज ह्या भागामध्ये आज मी परिस्थिती पाहतो तर आपल्या आरक्षणच्या मुद्द्यावर किंवा आरक्षणच्या ह्याच्यावर आपल्या भागातले बरेचसे आमच्या म्हणजे आता 42-45ची आमची जी पिढी आहे तर हे जे आज आपल्या डहाणू तलासरी भागामध्ये, पालघर जिल्ह्यामध्ये पाहिलं तर बरेचसे लोक चांगल्या सरकारी सेवेमध्ये आहेत ना. शिक्षक आहेत, महसूल खात्यामध्ये आहेत आपले. म्हणजे मला वाटतं 95च्या आतमध्ये जे त्या वर्षी लागलेले, पण त्यांना चांगली नोकरी आहे, त्यांना सिक्युरिटी आहे. पण त्यांची जी मुलं आहेत हे चांगले डिग्री घेऊन आहेत, पण ते आज जे त्यांचे वडील जे आहेत ते बायोडाटा घेऊन फिरतात ना कंपन्यांच्या दारावर. म्हणजे कुठेतरी ती परिस्थिती हळूहळू त्यांना अनुभवायला मिळेल. आणि ते म्हणजे वडिलांना चांगली नोकरी आहे, चांगल्या गब्बर पगाराची नोकरी आहे, पण मुलाचा बायोडाटा घेऊन कंपनीच्या दारावर त्याला फिरावं लागतं. आणि ते फिरून शेवटी डाव्या चळवळीकडेच त्यांना यावं लागेल. कारण आमचं धोरण ते म्हणतं ना, आमचं DYFIचे स्लोगन काय आहे, सबको शिक्षा सबको काम. म्हणजे सर्वांना शिक्षण आणि सर्वांना काम मिळालं पाहिजे आणि तो आमचा अधिकार आहे ना. असं तर ते तरुणाला, परंतु आम्ही तसं काही, आम्ही इथे बसून आम्ही असं नाही सांगत आहे का ती येतील. आम्ही तरुणापर्यंत पोहोचतो, तरुणांना आम्ही सांगतो काळची आपली जी काय आहे तरुण आम्ही सांगतो. परंतु तरुणांमध्ये पण असं काही त्यांचं ब्रेन असं वॉश केलेलं आहे का ही परिस्थिती ही देवाने निर्माण केलेली आहे. म्हणजे तर ही जी परिस्थिती जी आहे ही देवाने निर्माण केलेली नाही आहे, ही माणसाने निर्माण केलेली आहे.
की एक एक असा व्यक्ती आहे की त्याला संध्याकाळचं जेवण नाही मिळत, परंतु एकाकडे एवढा आहे की तो जेवतो आणि फेकून पण देतो. तर अशी परिस्थिती ते जेवण नाही निर्माण करू शकत ना, हो की नाही. हो ना. ते माणूस आहे. ते एक दिवशी मी पिक्चर, तुम्हाला माहिती आहे तो चित्रपट, तो चित्रपटमध्ये तो पीके चित्रपट आहे, पीके. हा. त्याच्यामध्ये तो नट जो आहे तो आमिर खान. हा. त्याचं मी एक दिवशी पाहत होतो टीव्हीवर, त्याला एका मुलाखतमध्ये कोणतरी प्रश्न विचारला की तुम्ही तिथे हे जे सर्व देवांचं धर्माचं वगैरे तुम्ही त्याच्यात दाखवलेलं आहे, तर तिथे तुम्ही कोणाचा अपमान वगैरे केलेला असेल, तर तो म्हणतो की कोणाचा अपमान नाही केलेला. त्याने उत्तर काय दिलं की माणसाचे डायरेक्ट कनेक्शन देवाशी असतं, तर हे मध्ये कशाला असं, त्याने उत्तर दिलं की नाही. तर मी तर काय बाबा, देवाचीच आपण सर्व मुलं, आपण सर्व देवाचीच लेकरं आहोत की नाही. भीक मागणारा असेल नाही तर मोठा होतो, सर्व आम्ही देवाचीच लेकरं आहोत की नाही. तर देव असा कशा परिस्थिती निर्माण करेल, तर ते देवाने नाही माणसाने निर्माण केलेलं आहे. तुम्ही आपल्या पालघर जिल्ह्यातील तरुण कार्यकर्त्यांना संदेश द्यायचा असेल तर काय सांगाल? कारण सध्याची परिस्थिती तुम्हीही अनुभवत आहात. आपल्या भागांमध्ये विविध असे प्रोजेक्ट आहेत, तरुण भरकटवला जातोय, तरुण इकडे तिकडे झालेला आहे. आता तरुण वर्गाला संदेश तुम्ही तुमच्या माध्यमातून काय द्या? तरुण वर्गाला मी संदेश हा देईन, प्रथमतः जो विद्यार्थी देशामध्ये आहे त्याने खूप शिकलं पाहिजे. शिक्षणाशिवाय व्यर्थ आहे, जीवनच व्यर्थ आहे. शिकलं पाहिजे, त्याने खूप खूप शिकावं, जेवढं शिकता येईल तेवढं त्याने शिकावं, हे पहिला संदेश देईन. आणि त्या शिक्षणाचा योग्य उपयोग झाला पाहिजे. आपल्या गावासाठी झाला पाहिजे, आपल्या तालुक्यासाठी झाला पाहिजे, आपल्या जिल्ह्यासाठी झाला पाहिजे, आपल्या राज्यासाठी झाला पाहिजे, आपल्या देशासाठी झाला पाहिजे. तर तो चांगला सुशिक्षित तरुण सुज्ञ जर झाला तर तो विचार करतो, एखाद्या गोष्टीला तो तर्कावर उतरवण्याचा प्रयत्न करतो. समजा मी तुम्हाला सांगितलं की सूर्य पश्चिमेला उगवतो, तर मी सांगितलं म्हणून हो असं होता का पण, त्याने विचार केला पाहिजे, का कसं काय पश्चिमेला उगवतो, तो पूर्वेला उगवतो. आणि हा जो शिकलेला तरुण असेल तोच तो त्याच्यावर विचार करतो, तो तर्क करतो. आज तरुणांमध्ये ह्या मोबाईलच्या माध्यमातून, इतर सर्व या वेगवेगळे मीडिया त्याच्या माध्यमातून त्यांच्या याच्यावर असं ठसवलं जात, म्हणजे वेगळ्या विचाराचा प्रभाव टाकला जातो आणि बिंबवला जातो, आणि तो तरुण त्याच्याच आहारी जातो, तो विचार करत नाही. जे दाखवतो तो एक्सेप्ट करतो. हा, तर ते त्याच्यावर तर्क केला पाहिजे, विचार केला पाहिजे, हे असं का की नाही. आता गुरुत्वाकर्षण शक्तीचा जेव्हा शोध मोठे वैज्ञानिक म्हणजे न्यूटन यांनी लावला, तर ते झाडावरून फळ पडलं ना खाली, सफरचंद, तर ते खालीच का पडलं, तर त्यांनी सहज सोडून दिलं असतं तर पडून गेलं असतं. त्याच्यावर त्यांनी खूप विचार केला ना, आणि नंतर त्यांनी ते शोध लावला गुरुत्वाकर्षण शक्तीचा. तसं आजच्या तरुणाने पण समजा ठीक आहे, सरकारी सेवेमध्ये नोकरी नाही लागली, शेतीत जरी असेल, आपल्याकडे छोट्या जमिनीत तुकडा असेल, तर ती आधुनिक पद्धतीने कमी जागेमध्ये मी जास्तीत जास्त उत्पन्न कसं काढेल की नाही, त्याच्यावर तो विचार करेल. तो नवीन आज विज्ञान खूप पुढे गेलेलं आहे. शेतीमध्ये पण खूप मोठमोठी यंत्र आलेली आहेत, चांगली मशिनरी झालेली आहेत, चांगली बियाणं, संकरित बियाणं बनवली जातात जास्तीत जास्त पिकं काढण्यासाठी, चांगले फर्टिलायझर, तर त्याचा उपयोग तो करून घेईल आणि त्याच्यातून जास्त पीक काढेल आणि एक चांगलं त्याचं जीवन, म्हणजे जन्मापासून तर त्याच्या शेवटपर्यंत चांगलं जीवन तो त्याचं स्वतःचं आणि त्याच्या परिवाराचं तो सुखी समाधानाने जीवन जगेल. अशा पद्धतीने पण तो शिक्षणावरच तो करू शकतो. तर ते मी सांगेन. आणि एकदा म्हणजे सर्वच तरुण एक चांगलं शिक्षण घेऊन तो विचार करायला लागला तर व्यवस्था बदलण्यासाठी फार वेळ लागत नाही ना, हो असं मी म्हणेन. एक अजून प्रश्न आहे, रस्त्यावर उतरून जेव्हा तुम्ही लोकांसाठी संघर्ष करता तेव्हा पोलिसांशी आणि प्रशासनाशी तुम्ही कसा सामना करता? म्हणजे काय तुम्ही म्हणजे अनेक चांगला प्रश्न विचारला. आमचे अनेक व्हिडिओज हे आहेत तसे, म्हणजे येतात ते सर्व टीव्हीला येतात किंवा यूट्यूबवर आज आहेत, म्हणजे सोशल मीडियावर आहेत. आता हक्कासाठी लढाई तर करावी लागेल, संघर्ष करावा लागेल.
परंतु सरकार हे तेवढं निगरगट्ट असतं. त्यांची ही यंत्रणा जेवढी वापरता येईल तेवढी वापरण्याचा प्रयत्न करतो. पण काय होईल? केसेस होतील, जेलमध्ये बसू. आमची ती तयारी असते. लोकांना न्याय देण्यासाठी, लोकांचा हक्क मिळवून देण्यासाठी जेलमध्ये बसायची पण तयारी आहे आमची. पोलिसांच्या काठ्या घ्यायची तयारी आहे, लाठ्या घ्यायची तयारी आहे, गोळी घ्यायची तयारी आहे आमची. पण लढू आम्ही, लोकांना न्याय मिळवून देऊ. त्याच्यामुळे संघर्ष होतात, पोलिसांचे संघर्ष होतात, पोलिसांचे 2 हात होतात. आमचं संघटन, आमचा मॉब पण तेवढा असतो. त्याच्यामुळे पोलीस पण कधी कधी, आणि सर्वांना माहिती आहे की हे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे जे लोक आहेत, जे आंदोलन करतात, आमचं आंदोलन पण शिस्तबद्ध असतं. आम्ही कधीच कोणता कायदा हातामध्ये घेत नाही. आम्ही ठिय्या आंदोलन दिलं 10 दिवस बसू. आमच्या मागण्या तुम्ही पूर्ण करणार तोपर्यंत आम्ही बसणार. आम्ही रस्ता रोको करणार. कारण तोच एक आम्हाला अधिकार दिलेला संविधानाने. बाबासाहेबांनी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हेच सांगितलंय ना, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. तर त्याच्यामुळे आमची ती पूर्वतयारी असते. जाता जाता एक प्रश्न नक्की आणखी विचारायला आवडेल की तुम्ही मागच्या वेळेस ही आमदार होते आणि या वेळेतही आहात. डहाणू विधानसभेमध्ये तुमचं काम मीही जवळून बघितलेलं आहे. तरी सुद्धा प्रेक्षकांसाठी तो प्रश्न प्रेक्षकांकडून आलेला होता, तर विचारणं गरजेचं आहे. तुम्ही आपल्या ग्रामीण भागांमध्ये शिक्षण, आरोग्य ह्या सर्व व्यवस्थेवरती तुमच्या पद्धतीने काय प्रयत्न चालू आहेत? हे बघा, हा सुरुवातीला तुम्ही प्रश्न विचारला होता की 2019 मध्ये आमदार झाल्यानंतर, त्याच्यावर आपण येऊ थोडं मागे अजून. 2019 मध्ये आमदार झाल्यानंतर जसाही मुंबईच्या विधानसभेमध्ये जेव्हा त्या सभागृहामध्ये पाय ठेवला आणि एक फार मोठं देशावर आपल्या संकट आलं, ते जगावरच आलं होतं. ते म्हणजे कोरोनाच्या रूपाने. कोरोना आला. कोरोना जवळ आपल्याला 2 वर्ष, तो कोरोना घालवण्यासाठी 2 वर्ष आपल्याला संघर्ष करावा लागला. पण तरी सुद्धा त्यावेळेस कोरोनाच्या परिस्थितीमध्ये लोकांना धान्य पुरवणे किंवा लोकांना वॅक्सिन किंवा लोकांना हॉस्पिटलपर्यंत घेऊन जाणे, ह्या ज्या त्यावेळेसच्या ज्या सर्व ज्या अडचणी होत्या, त्या अडचणीवर मात करण्यासाठी मी नेहमी रस्त्यावरच होतो त्यावेळेस. पण मग नंतर एक कोरोना सेंटर आपण उदव्यामध्ये उभं केलं. म्हणजे अनेक गावागावात, पाड्यापाड्यात जाऊन लोकांना धान्य वाटप केलं. आम्ही डहाणूच्या शहरामधून व्यापाऱ्यांकडून काही धान्य गोळा केलं. काही मी माझ्या स्वतःच्या पगारामधून धान्य खरेदी केलं, ते लोकांपर्यंत नेऊन दिलं, लोकांना पोहोचवलं. त्यानंतर काही ब्लँकेट्स वगैरे अशा ज्या काही त्यावेळेस सुविधा होत्या, त्या म्हणजे ज्या लोकांना गरजा होत्या त्या आम्ही तिथपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला 2 वर्ष कोरोनामध्ये. पण त्यावेळेस सरकारने फारसा निधी आम्हाला दिला नाही. ती 2 वर्ष कोरोनामध्येच गेली. कारण निधी देण्याचा प्रश्न नव्हता, कारण की सर्वांवरच संकट होतं, ते सरकारवरही होतं. सरकारची सरकारही त्यावेळेसचे मुख्यमंत्री माननीय श्री उद्धव ठाकरे साहेब होते. खूप चांगलं काम त्यांनी त्यावेळेस या कोरोनाच्या पिरियडमध्ये त्यांनी केलं. 2 वर्षामध्ये चांगलं काम केलं त्यांनी. त्यानंतर कोरोनावर आपण मात केली. कोरोना आपण इथून हद्दपार केला. थोडं स्टेबल झालो की आता आपल्याला काम करायला मतदारसंघामध्ये 3 वर्ष निघूनच गेले सर्व. 2 वर्षात गेली आणि 3ऱ्या वर्षी काम करायची संधी आपल्याला मिळाली की आता काम करू. त्यावेळेस 50-50 खोके घेऊन आमदार पण आले. हे सर्व जग जाहीर आहे. त्या 1 वर्ष तिथे वाया गेलं आणि मग 2 वर्ष आम्हाला मिळाली. 2 वर्ष सरकारशी भांडून काही निधी आणून जे काही बुनियादी कामं होती, म्हणजे रस्ते म्हणा किंवा साकाव म्हणा, किंवा 2 पाड्यांना एखाद्या ओढ्यामध्ये कनेक्टिव्हिटी तुटली होती, तिथे साकाव बनवून दिलं, 2 पाड्यांची कनेक्टिव्हिटी जुळली. असे ही जी काही कामं होती, रस्ते, पूल, ही कामं आपण त्यावेळेस बऱ्यापैकी केली. आरोग्यामध्ये पण काही आमदार निधीतून एखाद्या हॉस्पिटलला, म्हणजे आपण डहाणूला एक ॲम्ब्युलन्स चांगला दिला मोठा. तसं मग सायवनमध्ये ग्रामीण भागामध्ये एक मी स्वतः ॲम्ब्युलन्स दिला आणि आरोग्यामध्ये पण लक्ष देण्याचा प्रयत्न केला. पण त्या 2 वर्षामध्ये आपण फार काही मी केलं असं सांगता येईल ना, पण बऱ्यापैकी केलं. शेतकरी मेळावे घेतले वगैरे अशा गोष्टी केल्या. आणि त्याच्याच आधारावर तर म्हणजे विद्यार्थ्यांना पण आपण प्रोत्साहन दिलं. म्हणजे क्रीडा क्षेत्रामध्ये मुलांना पुढे आणण्यासाठी आपण एक प्रेरणा दिली. डहाणूमध्ये क्रीडा महोत्सव ठेवला आपण 23-24 मध्ये. त्यावेळेसचे माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात स्वतः डहाणूमध्ये आले होते.
काँग्रेसचे, आणि क्रीडा महोत्सव झाला आणि त्या पोरांना तरुणांना पण पुढे आणण्यासाठी आपण सर्व प्रयत्न करतोय. परंतु आता 2024 पुन्हा जनतेने माझ्यावर विश्वास ठेवला. आमच्या पक्षातल्या सर्व कार्यकर्त्यांनी खूप काम केलं. खास म्हणजे या सर्व प्रक्रियेमध्ये आमचे जे खरे मार्गदर्शक आहेत ते धनगरच आहे. धनगरांचं तो वय झालंच, परंतु इथपर्यंत सर्व मार्गदर्शन आमचं म्हणजे ह्या चळवळी वगैरे सर्व जो तुम्हाला सर्व मी जो सार सांगितला, हा प्रवास जो सांगितला, त्याच्यामध्ये खरी मार्गदर्शनाची जर भूमिका जर असेल तर आज जे किसान सभेचे ऑल इंडियाचे अध्यक्ष आहेत कॉम्रेड अशोक ढवळे आणि कॉम्रेड मरियम ढवळे. जसं 1945च्या दरम्यान कॉम्रेड गोदावरी परुळेकर आणि शामराव परुळेकरांनी जी दिशा दिली ठाणे पालघर जिल्ह्याला, ती दिशा आणि त्याच मार्गावर कॉम्रेड अशोक ढवळे आणि कॉम्रेड मरियम ढवळे यांनी आजपर्यंतची पालघर ठाणे जिल्ह्याची, आज जरी ते केंद्रामध्ये काम करत असले तरी आजही त्यांच्या पालघर जिल्ह्यामध्ये बारीक बारीक गोष्टीवर लक्ष आहे आणि आज ते आम्हाला मार्गदर्शन करतात आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व हे काम करत असतो. म्हणून विधान सभेचं पूर्ण क्षेत्रात काम करत असताना त्यांच्याकडून मार्गदर्शन घेतो, पक्षाचं काम करत असताना त्यांच्याकडून मार्गदर्शन घेतो, लढे उभारताना पण आम्ही त्यांच्याकडून सर्व मार्गदर्शन हे घेत असतो. म्हणजे आजही अशोक ढवळे मरियम ढवळे आम्हाला मार्गदर्शन करतात आणि येणाऱ्या 5 वर्षामध्ये या सर्व निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये आज अशोक ढवळेंचं म्हणजे पोलिट ब्युरो मेंबर आहेत त्याच, आणि मरियम ढवळे ह्या स्वतः जनवादी महिला संघटनेचे ऑल इंडियाचे सचिव आहेत. परंतु निवडणुकीच्या वेळेस 15 दिवस ते खास पालघरमध्ये येऊन राहतात आणि त्यांचं मार्गदर्शन असतं. तेही खूप मेहनत घेतात, आजी मेहनत घेतात. 2024 पण त्यांनी इथे 15 दिवस येऊन राहिले, खूप मेहनत घेतली. सर्व कार्यकर्त्यांना मिटिंगा घेऊन सर्व कार्यकर्त्यांना कामाला लावलं, सर्व कार्यकर्ते कामाला लावलं आणि महाविकास आघाडीचे सर्व नेते म्हणजे चळवळीच्या पलीकडच्या सुद्धा लोकांनी जे 2-3 वर्षामध्ये काम केलं त्या कामाच्या आधारावर यावेळेस सुद्धा त्यांनी निवडून दिलेलं आहे आणि या 5 वर्षामध्ये अजून खूप काम करण्याची इच्छा आहे. याच्यामध्ये 3 सेक्टरवर जास्त जोर देणार आहे. एक शिक्षण, आरोग्य आणि शेती. शेती क्षेत्रामध्ये खूप मोठी संकल्पना आहे आमची की आपल्याकडे शेतकरी 5 एकरच्या वरती 100तून 2-3 निघतील. 5 एकरच्या वर पण 1 एकर 2 एकर 3 एकर असं आपल्या शेतकऱ्यांकडे आहे. तर आमची संकल्पना असं आहे की त्या शेतकऱ्याला तिथेच त्याच जागेमध्ये तो चांगलं पीक घेईल. जसं मी मध्ये बोललो की एक चांगल्या कमी जागेमध्ये जास्तीत जास्त उत्पन्न घेऊन आधुनिक शेती. पण आपला जो शेतकरी ह्या ग्रामीण भागातला तो मार्केटिंगला घाबरतो. हे मी भाजीपाला पिकाला कुठे नेऊन विकायचा, पण तिथे त्याची ती भीती आम्ही काढणार आहोत या 5 वर्षामध्ये. काय भीती काढणार की तुला त्या शेतावरच तुझा माल, तिथेच तुला पैसे म्हणजे पिकवायचा आणि बस तिथेच तुला पैसे, अशा पद्धतीची संकल्पना आहे. तर सरकारकडून जास्तीत जास्त निधी आणून ते इथे राबवण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत. सर्व कार्यकर्ते आमचे आहेत, वरचे नेते ज्यांची नावं घेतले ते सुद्धा त्यांचं मार्गदर्शन आहे आणि चांगलं काम या 5 वर्षामध्ये करूया. मित्रांनो, तुम्ही पाहत होते डहाणू विधानसभेचे माननीय श्री विनोदजी निकोले आमदार साहेबांशी आपण मनसोक्त चर्चा केल्या आणि त्यांचा संघर्ष, त्यांचा राजकीय सामाजिक एकंदरीत प्रवास काय होता तो थोडक्यात आपण जाणून घेतला आणि खूप छान असे मौलिक मार्गदर्शन, खूप छान त्याचा प्रवास आपल्याला सांगितला आणि त्यांच्या प्रवासातून आम्हा सर्व तरुणांना एक प्रेरणा मिळते आणि नक्की तुमचे मार्गदर्शन घेऊन आम्ही आमच्या जीवनात काहीतरी करण्याचा नक्की प्रयत्न करू. सो आमदार साहेब, तुम्ही आमच्यासाठी वेळात वेळ काढून ही मुलाखत दिली त्याबद्दल मनापासून तुमचे आभार. थँक्यू.